सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कोकणातील निसर्गरम्य वातावरणात धावण्याचा थरार अनुभवायला तुम्ही सज्ज आहात का? कारण आरोग्य आणि व्यायामाचा संदेश देणारी बहुप्रतीक्षित कुडाळ मान्सून रन 2026 ही भव्य मॅरेथॉन स्पर्धा यंदा पुन्हा एकदा नव्या जोशात पार पडणार आहे. येत्या 12 जुलैला सकाळी ठीक 5:30 वाजता कुडाळमध्ये या भव्य मॅरेथॉनचा बिगुल वाजणार आहे. सातत्यपूर्ण यशासह हे या स्पर्धेचं 3रं वर्ष आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे आणि पोलीस अधीक्षक मोहन दहिकर यांसह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मुंबई रोड रनर्स कडून बेस्ट रेटेड हाफ मॅरेथॉनचा पुरस्कार मिळवलेल्या या स्पर्धेत यंदा विक्रमी नोंदणी होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. राणे हॉस्पिटल व मेडिकल रिसर्च सेंटर यांच्या माध्यमातून 12 जुलै 2026 रोजी कुडाळ मान्सून रन 3rd एडिशन म्हणजे 3रं वर्ष आहे आपलं सलग ही आयोजित करण्यात आलेली आहे. मागे आम्ही याची तुम्हाला माहिती दिली होती. आता 12 जुलै अगदी एक महिना पण नाही राहिला आहे. त्यामुळे मॅरेथॉनची सगळी तयारी झालेली, रजिस्ट्रेशन्स आणि एकंदरीत होत असलेली वातावरण निर्मिती त्या दृष्टीने तुम्हाला सगळं अपडेट करावं या दृष्टीने आम्ही स्पेस ठेवलेली आहे. राणे हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर, सिंधुदुर्ग सायकलिस्ट असोसिएशन, कुडाळ सायकल क्लब, रोटरी क्लब ऑफ कुडाळ, रांगणा रनर्स आणि डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब यांच्या माध्यमातून ही मॅरेथॉन आयोजित केली जाते. मॅरेथॉनचं प्राइज मिळवल्यामुळे सगळ्यांचा उत्साह वाढलेला होता आणि मागच्या वर्षी जवळपास अख्ख्या देशभरातून 1200 रनर्स या मॅरेथॉनमध्ये पार्टिसिपेट झाले होते आणि 5, 10, 16 आणि 21 अशा कॅटेगरीमध्ये ती घेतली गेली होती. आणि मागच्या 2 वर्षात ही एक लोकप्रिय मॅरेथॉन झाली असं आमच्या एकंदरीत लक्षात आलं आणि त्या दृष्टीने आम्ही यावर्षीची सगळी तयारी केलेली आहे. 16 किलोमीटरचा गट आम्ही गेल्या वर्षी पहिल्यांदाच इंट्रोड्यूस केला होता डॉक्टर गावरान यांच्या आयडियातनं आणि त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला होता. यावर्षी रजिस्ट्रेशन खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे, त्याबद्दलची माहिती पुढे दिली जाईल. पण आपल्या जिल्ह्याचं नाव, जिल्ह्याचं पर्यावरण, जिल्ह्याचं टुरिझम प्रमोट करण्याच्या दृष्टीने ह्या मॅरेथॉनचा फार मोठा वाटा राहिलेला आहे आणि भविष्यात ही एक देशातली मोठी मॅरेथॉन होईल याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. त्या दृष्टीने पूर्ण मॅरेथॉनची माहिती देण्याची मी विनंती डॉक्टर GT राणेंना करतो. श्री गजानन कांदळकर यांनी थोडक्यात ह्या मॅरेथॉनचं एक स्वरूप सांगितलं आहे. ही मॅरेथॉन दरवर्षी ज्या पद्धतीने वाढत चालली आहे, म्हणजे पहिल्या वर्षी केल्यानंतर बेस्ट रेटेड हाफ मॅरेथॉन ऑफ द इयर 2024 मिळाला. गेल्या वर्षी आपण नवीन कॅटेगरीज इंट्रोड्यूस केल्या. तर ही मॅरेथॉन किंवा ह्याची उंची अजून कशी वाढेल किंवा अजून कुठच्या पद्धतीत आपण त्यांना नेऊ शकू ह्याच्यासाठी ह्या वर्षीचं जे एक या मॅरेथॉनचं उच्चांक असं म्हणूया तर वर्ल्ड हाफ मॅरेथॉन विनर, ऑलिम्पिक चॅम्पियन आणि असा एक रनर ज्याच्या अंडर 14 पेक्षा जास्त वर्ल्ड रँकिंग गोल्ड मॅरेथॉन आहेत, गोल्ड मेडल्स आहेत, असा रनर विल्सन किप्रॉप म्हणून ह्या वर्षी आपल्याकडे कुडाळमध्ये आपल्या कुडाळ मान्सून रनला एक ब्रँड अँबॅसेडर म्हणून येत आहे. आणि ही खूप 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 मोठी अभिमानाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे आपल्यासाठी. अशा लेवलचा एक मॅरेथॉनर ज्यावेळी आपल्या कुडाळमध्ये येतोय, आपल्या जिल्ह्यामध्ये येतोय, त्यामुळे ह्या जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यामुळे या जिल्ह्यातील एक रनिंगच्या एक जो ग्रुप आहे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि या मॅरेथॉनकडे बघण्याचा दृष्टिकोन हा टोटली वेगळा होणार आहे. आणि ही जिल्ह्याच्या जसं गजानन यांनी सांगितलं की पूर्ण एक जी लाट आहे ती लाट पूर्णपणे बदलणार आहे आणि या मॅरेथॉनची उंची खूपच ह्या गोष्टीमुळे खूप वाढलेली आहे असं मला वाटतं. आणि हे मला सांगण्यासाठी खूपच आनंद होतोय की एवढ्या मोठ्या स्टेटसचा एक मॅरेथॉनर, वर्ल्ड चॅम्पियन विनर आहे, तो इथे येणार आहे. तो इथे आल्यानंतर इथल्या मुलांना त्यांच्याशी इंटरॅक्शन करायला मिळणार आहे. इथले जे आपले काही रनर्स आहेत त्यांना त्याच्याशी बोलायला मिळणार आहे, त्याच्याबरोबर त्याला धावायला मिळणार आहे. आणि निश्चितच याच्यामुळे जे विद्यार्थी, जो यंग जनरेशन आहे त्यांना त्याच्याकडून काहीतरी इन्स्पिरेशन मिळेल. कदाचित आपल्याच या जिल्ह्यातून उद्या सकाळी अजून एक विल्सन किप्रॉप तयार होऊ शकतो.
ही आमची या मॅरेथॉनच्या मागे एक उद्दिष्ट आहे की जास्तीत जास्त लोक हे हेल्दी इंडियाकडे मूव्ह व्हावेत. आणि खरं तर ह्या मॅरेथॉन अरेंज करण्याचा आमचा जो पहिला उद्दिष्ट होता किंवा त्याची आपण जी टॅगलाईन पण जी ठेवलेली आहे ती तशीच आहे की एव्हरी रनिंग स्टेप मेक्स युअर हार्ट स्ट्रॉंगर. म्हणजे प्रत्येकाने जीवनामध्ये आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये थोडाफार का होईना एक वेळ एक्झरसाईजसाठी दिला पाहिजे. तेच आपल्या आनंदी आणि हेल्दी आरोग्याचं एक गमक असेल. तर त्या दृष्टिकोनातून ह्या मॅरेथॉनची ही वाटचाल चालू आहे. हे 3रं वर्ष आहे आणि 3ऱ्या वर्षात एवढी मोठी उंची गाठलेली आहे आणि याचा फायदा सगळ्यांनाच होणार आहे. फक्त येणाऱ्या मॅरेथॉनर्ससाठी नाही तर आजूबाजूचा जो काय परिसर आहे, जे काही पर्यटन आहे, पर्यटन विकास आहे, जिल्ह्यातील इतर चालना मिळणाऱ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्यामध्ये एक प्रकारचं वाढ होणार आहे. आणि येणारी वर्ष ही मॅरेथॉनची खूप अजूनही उत्तुंग शिखराची असतील असं मला निश्चित वाटतं. प्लीज नव्हतं. मला आठवतं मी 2002 साली रनिंग करायचो किंवा बारका मोबाईल नवीन चष्मा करायचा दुसऱ्यांना बोलवायचो. कुणी यायचे नाही पण मी एकटाच कळतो सुरुवात झाली. राहणार सांगतो डॉक्टरांच्या लोकांना सुरुवात झाल्यानंतर खोखावर गेला. म्हणजे सायकलिंग चालवलं मी सायकलिंगमध्ये कुडाळनं पहिल्यांदा ज्यात पुढाकार घेतला ग्रुप स्थापन करून आता कुडाळमध्ये देखील आपल्याकडं रुपेशसारखे 641 किलोमीटर सायकलिंग नॉनस्टॉप केलेले सायकलिस्ट आहेत. तसे आता आपल्याकडं पहिल्यांदाच आयर्नमॅन केला पण एक म्हणून कुडाळ तालुक्यात तयार झाले. त्या बाबतीत अग्रेसर आहेच त्या शंकाने. पण टोटल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपली ही चळवळ आता या मॅरेथॉनमुळे वाढते आहे. मोठ्या प्रमाणावरच्या मॅरेथॉन बाहेरच्या शहरात होतात त्याला बरेचसे स्पॉन्सर मिळतात. आपल्याकडं जेटीने आपल्याला पहिल्यांदा गिरीशने ही चळवळ सुरू केली. ते ॲक्च्युली थोडंसं शिवधनुष्य घेतल्यासारखं आहे. खूप गोष्टी याच्यामध्ये एकत्र येतात, खूप गोष्टी बारीक आहेत. आत्ता सध्या त्यांचे बंधुराज आहेत अजित, त्यांच्यामुळे जो हा जो किकॉफ येणार आहे तो आल्यानंतर इथल्या सगळे जे कोण त्याला बघतील पळताना म्हणून तुम्हाला देखील असं वाटेल की आपण पाहिलं. कारण ते असतात माझ्यापेक्षा उंचीनं 5 फूट 1 इंच 2 इंच 3 इंच माझ्यापेक्षा एकदम हडको एकदम बारीक असे असतात. पण ते इतक्या स्पीडनं पळतात की त्यांची स्ट्राईड इतकी मोठी असते, त्याच्यामध्ये इतके अपार कष्ट आणि सिस्टमॅटिक डेव्हलपमेंट असते. महिन्याला साधारणपणे 200 ते 300 किलोमीटर ते एका आठवड्यात पळतात. पहिल्या तर ते 40 किलोमीटर, मग 20 किलोमीटर, मग परत 30, परत 15, 40, आठवड्याला 200 ते 300 किलोमीटर त्यांचं रनिंग असतं. आणि हे करताना त्यांचं खाणं तसं असतं, एवढं जास्त खाऊन देखील ते तसेच बारीक हडकोळे असतात. हे बघितल्यावर मी त्याचा ट्रेनर वेगळा असतो. हे बघितल्यावर मला खात्री आहे की त्यांना बघणारा प्रत्येक सिंधुदुर्ग जिल्ह्यातला माणूस जो आहे त्याला स्वतःला इतकी इच्छा होईल की आपण पण तसं करावं. आणि शेवटी रनिंग हे व्यसन आहे, हे व्यसन लागावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला प्रत्येकाला रनिंगचं किंवा व्यायामाचं व्यसन लावावं. मग ते रनिंग असू दे, सायकलिंग असू दे, कारण कुठल्याही बाकीच्या व्यसनापेक्षा हे व्यसन सगळ्यांचं आहे. रिसर्च सेंटर आणि जे पूर्ण टीम हेल्थ कॉन्शियस टीम खरं म्हणजे कुडाळ हे माझ्या मते आज हेल्थ वाईज कुठेतरी एक पुढे पाऊल टाकते असं मला वाटतं. कारण जेवढे सायकलिंग आहे, रनिंग आहे, हे जे इव्हेंट आहे ते जास्तीत जास्त कुडाळमधून आता पुढे जात आहेत. आणि माझ्यामध्ये खरं म्हणजे पूर्ण सिंधुदुर्गात आज फिटनेसची एक लाट निर्माण व्हायला कारणीभूत ही सगळी माणसं आहेत. खरं म्हणजे आता मगाशी सरांनी सांगितलं की इन्स्पिरेशन मेडल हा जो कन्सेप्ट आहे हा खरोखर एक वेगळा कन्सेप्ट आहे. कारण ज्याच्याकडून आपण इन्स्पायर होतो त्याच्यासाठी हे एक मेडल आपण नेऊन देणार. म्हणजे तो माणूस कुठेही असो, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असो, त्याला आपण ते मेडल देणं हा जो कन्सेप्ट आहे हा खरोखरच आगळा वेगळा आहे. कारण ज्या ठिकाणाहून आपण पुढे जातोय, इन्स्पायर होतोय, त्या माणसाला ती एक आदरांजली आहे. आणि खरं म्हणजे मला तर असं वाटतंय की आमचे रावराणे सर हे बऱ्याच जणांचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्याकडून इन्स्पायर झालेली बरीच माणसं आहेत. माझ्या मते इव्हेंट झाल्यानंतर यांच्या घरामध्ये मे बी 100-200 मेडल्स येतील. हा एक वेगळा विषय आहे. पण मित्रांनो, जे काही आजचे युवक आहेत हे यांना पुढे येण्यासाठी, यांना फिटनेसमध्ये येण्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आज एवढे मोठमोठे रनर्स आपल्याकडे येत आहेत.
हे आपण बघतोय. पण आज म्हणजे लहानपणी आपल्याला सांगितलं जायचं की पावसात भिजू नकोस, सर्दी होईल, ताप येईल. पण इथे बघितलं गेलं ना तर एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याबरोबर जवळजवळ 200 डॉक्टर्स, बरोबर ना, जवळजवळ 200 डॉक्टर्स आपल्याबरोबर रन करणार आहेत पावसात. म्हणजे आपण रोगांवर, एखाद्या आजारांवर कसं पुढे जावं हे कुठेतरी एक संदेश हे सगळे डॉक्टर्स मिळून देत आहेत. म्हणून मला एक कौतुक आहे की या सगळ्या टीमने जे काही काम केलं ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी या इव्हेंटमध्ये सहभागी